नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत। मित्रांनो, आज आपण G+1 लोड बेरिंग स्लॅबचं घराची आपण साईट व्हिजिट करतोय। हे तुम्ही बाहेरून पाहताय। या ठिकाणी ग्राउंड फ्लोअर हा लोड बेरिंग स्लॅब टाकलेला आहे आणि वरती सुद्धा हे बांधकाम सुरू आहे। तर आपण याची आज साईट व्हिजिट करतोय आणि प्रत्यक्षात कशा पद्धतीनं प्लॅनिंग आहे, काय काम चालू आहे ते पाहणार आहोत। तर हे फर्स्ट फ्लोअर आहे मित्रांनो। फर्स्ट फ्लोअरमध्ये चिरे बांधकाम 7 फुटापर्यंत होऊन लिंटलचं काम झालेलं आहे आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉलम न घेता दुसऱ्या मजल्यावरती काय केलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे। बरेच बांधकाम झालेलं आहे आणि या ठिकाणी जो खाली किचन रूम आहे त्यावरतीच एक बेडरूम प्रोव्हाइड केलेला आहे आणि लोड बेरिंगमध्ये भिंतीवरती भिंत शक्यतो घ्यावयाची असते। या ठिकाणी फ्रेंच विंडो तयार केलेले आहे आणि पुढं बाल्कनीसुद्धा 3 फुटाची काढलेली आहे। तर मित्रांनो, बांधकाम करत असताना लोड बेरिंगचं चिरे बांधकामामध्ये भिंतीवरती भिंत किंवा भिंत खाली स्लॅब जर त्या ठिकाणी भिंत नसेल तर पोडबीम घ्यावा लागतो किंवा बीम घ्यावा लागतो, त्यावरती आपण बांधकाम ठेवू शकतो। तर खाली जो ग्राउंड लेवलला आहे या पॅसेज टॉयलेटवरती टॉयलेट केलेलं आहे, खाली सेपरेट टॉयलेट केलेलं होतं। आता या ठिकाणी हा बेडरूम आहे, खालच्या बेडवरतीच वरती एक बेडरूम आहे आणि यालासुद्धा आपण फ्रेंच विंडो प्रोव्हाइड केलेले आहे आणि बाल्कनीसुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे। काम पूर्ण झाल्यानंतर याचा सविस्तर व्हिडिओ आपण करणारच आहोत। एक सिंगल लॉफ्ट 2 बेडरूममध्ये घेतलेले आहेत आणि हा पॅसेज आहे आणि जिन्याकडून आपण या ठिकाणी एंट्री करतोय। हा टॉयलेट आहे 8 बाय 4 फुटाचा आणि याच्यावरती स्लॅब घेतलेला आहे। या ठिकाणी हे ग्राउंड फ्लोअरला जिना आपण केलेला आहे, जिन्यासाठी ही कॅप असणार आहे आणि टेरेस हॉलवरती टेरेस ठेवलेला आहे आणि आता आपण खाली ग्राउंड फ्लोअरमध्ये जातोय। मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरला आपण छप्पराचं रूप घेणार आहोत, वरती फॅब्रिकेशन टाटाचे पत्रे बसवणार आहोत। खालचं प्लास्टर झालेलं आहे, वरचं प्लास्टरचं सुद्धा काम सुरू आहे आणि त्याचबरोबर ग्रानाईटचं काम, डोअर विंडो फ्रेम ग्रानाईटमध्ये ओट्याचं काम सुरू आहे। हा ग्राउंड फ्लोअरला हॉल आहे 12 बाय 18 फुटाचा प्रशस्त असा आणि हा फ्रंटला व्हरांडा आहे 12 बाय 6 फुटाचा। अशा पद्धतीनं हे ग्राउंड फ्लोअरचं प्लॅनिंग मागे आपण दाखवलेलं हॉलमधूनच हा एल टाईप जिना आहे। हे लोड बेरिंग स्ट्रक्चर आहे मित्रांनो आणि या ठिकाणी हॉलमधूनच आता आपण या ठिकाणी खिडक्या बसवलेल्या तुम्हाला दिसत आहेत। ग्रानाईट बसवलेला आहे, त्याला फ्रेम केलेले आहे, फोटो फ्रेम। हा सुद्धा हाच पॅसेज आहे। इकडे ईशान्य कोपऱ्यात या ठिकाणी देवघर आहे, आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन आहे। किचन ओट्याचं काम जवळपास झालेलं आहे, वॉल टाईल्स भिंतीवरती प्रोव्हाइड केलेले आहेत आणि युटिलिटीसाठी पूर्वेला एक डोअर ठेवून बाहेरच्या बाजूला गॅलरी प्रोव्हाइड केलेली आहे बाल्कनी वजा युटिलिटीसाठी। तर अशा पद्धतीचं हे प्लॅनिंग आहे मित्रांनो। हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तुम्हाला 2D 3Dचं प्लॅनिंग करून हवं असेल तर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता। तर अशा पद्धतीनं हे लोड बेरिंग 2 मजली स्लॅब आहे, एक स्लॅब आहे आणि वरती आपण टाटा रूफ करणार आहोत। तर त्याचं जे काही इलेवेशन आहे ते शेवटच्या त्या ठिकाणी मी दाखवतो आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल थँक्यू।